दादा, आपल्या जीवनामध्ये आपल्या आईचे उपकार किती आहेत सांगू का तुला? आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार, 9 महिन्यानी 9 दिवसानी, 9 महिन्यानी 9 दिवसानी केले कृतार्थ जन्म देवोनी, देवोनी थोर मला संस्कार, आई ग थोर तुझे उपकार. इतके उपकार आपल्या आईचे जीवनामध्ये दादा, म्हणून आई वडिलाची सेवा करायला कधी विसरू नका रे राजा हो.